पोलिओ निर्मूलनाचा निर्धार करत भारत सरकारने गेली 23 वर्ष पल्स पोलिओ लसीकरण मोहीम सुरू केली आहे. यंदाच्या 24व्या वर्षी 10 मार्च रोजी पल्स पोलिओ मोहीम राबवणार आहे. कोल्हापूर शहरातील 48,282 बालकांना पोलिओ डोस पाजण्यात येणार आहे, अशी माहिती आयुक्त डॉक्टर मल्लिनाथ कलशेट्टी यांनी पत्रकार परिषदेत दिली. भारत सरकारकडून पोलिओ निर्मूलनासाठी गेली 24 वर्ष पल्स पोलिओ कार्यक्रम मोहीम राबवण्यात येते. या मोहिमेमुळे पोलिओ निर्मूलन कार्यक्रम यशस्वी झालाय. 2011 पासून भारतात एकही पोलिओ रुग्ण आढळलेला नाही असं कलशेट्टी यांनी सांगितलं. परंतु आपल्या नजीकच्या राष्ट्रांमध्ये पोलिओ रुग्ण आढळून येत असल्यानं जागतिक पोलिओ निर्मूलन होईपर्यंत ही मोहीम राबवणं आवश्यक आहे. म्हणून शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार महापालिकेनं राष्ट्रीय पोलिओ लसीकरण मोहिमेचा कृती आराखडा तयार करून त्याची अंमलबजावणी सुरू केली आहे. कोल्हापूर शहरात 173 केंद्रांवरून लसीकरण करण्यात येणार आहे. 10 मार्च रोजी सकाळी 8 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत डोसेस पाजण्यात येणार आहेत. त्यासाठी सर्व प्रमुख 7 कुटुंब कल्याण केंद्रांवर डोस पोहोचवलेत. शहरातील सर्व केंद्रांवर 1200 कर्मचारी काम करणार आहेत असं यावेळी सांगण्यात आलं. पत्रकार परिषदेला आरोग्य अधिकारी डॉक्टर दिलीप पाटील, डॉक्टर अमोलकुमार माने, डॉक्टर रुपाली यादव उपस्थित होते.